म्हणते आणि मग आपण वाचनाला सुरुवात करूया. तोपर्यंत ग्रुपमध्ये आणखी एकदा मेसेज आठवलेला माताजींनी. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपकांता राधा कांता नमोस्तुते. तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार शिवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा. सर्वांना वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या आत्मसाक्षात्काराचे विज्ञान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण प्रभुपादांकडून अधिक माहिती घेत होतो. कृष्ण, ख्रिस्टॉस आणि येशू ख्रिस्त यांच्यामधला काय फरक आहे. सगळे एक आहेत की एकाच भगवंतांची वेगवेगळी नावं आहेत, वेगवेगळी रूपं आहेत की नक्की काय, हे फादर इमॅन्युअल यांच्यासोबत श्रीला प्रभुपादांचं जे संभाषण होत आहे ते आपण या अध्यायामध्ये त्याचं वाचन करत आहोत. तर इथपर्यंत असलो तर मी वाचनाला सुरुवात करते आणि कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. श्रीमद भागवतात पहिल्या स्कंदात 2ऱ्या अध्यायात 11व्या श्लोकात या विधानाला पुष्टी मिळालेली आहे. वदन्ति तत्विदस्तत्त्वं यज्ञानं द्वयम् ब्रह्मेति परमात्मेति भगवानिति शब्दते. ज्यांना परमसत्वाचे ज्ञान आहे असे विद्वान योगी त्या अद्वय सत्याला ब्रह्म, परमात्मा किंवा भगवान असे संबोधतात. भगवंतांचे स्वरूप ज्ञान हा परमेश्वराचा संपूर्ण साक्षात्कार होय. तो भगवंत अर्थ षडगुणैश्वर्य संपन्न आहे, म्हणजेच तो सर्वात बलिष्ठ, श्रीयुक्त, सौंदर्य संपन्न, यशस्वी, ज्ञानी आणि वैराग्ययुक्त आहे. फादर इमॅन्युअल म्हणतात, होय, हे मला मान्य आहे. श्रीला प्रभुपाद म्हणतात, परमेश्वर हा परिपूर्ण आहे, म्हणूनच त्याचे नाम, त्याचे रूप आणि त्याचे गुण हे सुद्धा परिपूर्ण आहेत आणि ते परमेश्वराहून भिन्न नाहीत. म्हणून परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप, कीर्तन करणे याचा अर्थ साक्षात परमेश्वराच्या संगतीत राहणे असा आहे. जेव्हा मनुष्य परमेश्वराच्या संगतीत राहतो तेव्हा त्याला दैवी गुण प्राप्त होतात आणि अशा रीतीने मनुष्य पूर्णपणे शुद्ध झाला म्हणजे तो परमेश्वराचा नित्य सहवासी होतो. आता यावर फादर इमॅन्युअल उत्तरतात, परंतु परमेश्वराच्या नामासंबंधी आपले ज्ञान मर्यादित आहे. श्रीला प्रभुपाद म्हणतात, होय, याचे कारण आपण परिमित आहोत, पण परमेश्वर अपरिमित आहे किंवा परिपूर्ण आहे. परमेश्वराची अनंत नामे आहेत आणि प्रत्येक नाम परमेश्वर स्वरूप आहे.
आपले आध्यात्मिक ज्ञान जितके विकसित होईल तितके परमेश्वराच्या नामाचे ज्ञान आपल्याला होईल. यावर फादर इमॅन्युअल म्हणतात, मी एक प्रश्न विचारू का? आमचा ख्रिस्ती धर्म सुद्धा परमेश्वरावर प्रेम करायला शिकवतो आणि परमेश्वरावरील प्रेमाचा अनुभव घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तसेच अगदी मनोभावाने आम्ही परमेश्वराची सेवा करतो. मग आता तुमच्या आंदोलनात आणि आमच्या कार्यात काय फरक राहिला? परमेश्वरावर प्रेम करायला शिकवण्याकरता तुम्ही तुमच्या शिष्यांना पाश्चात्य देशात कशाला पाठवता? कारण येशू ख्रिस्ताचे प्रचार कार्य तोच संदेश जगापुढे मांडित आहे. श्रील प्रभुपाद म्हणतात, परंतु ख्रिश्चन लोक परमेश्वराच्या आज्ञा पाळत नाहीत. हाच तर वाद आहे. तुम्हाला हे मान्य आहे काय? फादर इमॅन्युअल म्हणतात, होय, पुष्कळ अंशी तुमचे म्हणणे बरोबर आहे. श्रील प्रभुपाद यावर म्हणतात, असे जर आहे तर मग ख्रिश्चन लोक परमेश्वरावर प्रेम करतात या म्हणण्यात काय अर्थ आहे? जर तुम्ही परमेश्वराच्या आज्ञा पाळीत नसाल तर मग तुमचे प्रेम आहे कुठे? म्हणून परमेश्वरावर प्रेम करणे याचा अर्थ काय हे शिकविण्याकरता आम्ही आलो आहोत. जर तुमचे परमेश्वरावर प्रेम असेल तर तुम्ही त्यांच्या आज्ञांचा भंग करू शकत नाही, आणि जर तुम्ही परमेश्वरांच्या आज्ञांचा भंग करीत असाल तर तुमचे परमेश्वरावरील खरे प्रेम नाही. सर्वत्र जगभर लोक परमेश्वरावर प्रेम करीत नाहीत. त्यांचे प्रेम त्यांच्या पाळीव कुत्र्यांवर असते. म्हणून परमेश्वरावर जे प्रेम करायला लोक विसरले आहेत त्या प्रेमाला पुन्हा जागृत कसे करावे हे लोकांना शिकवण्याकरता आमच्या कृष्ण भावनामृत आंदोलनाची आवश्यकता आहे. केवळ ख्रिश्चन लोकच दोषी आहेत असे नाही, तर हिंदू, मुसलमान आणि सर्वजणच दोषी आहेत. त्यांनी स्वतःवर आपण हिंदू आहोत किंवा मुसलमान आहोत किंवा ख्रिश्चन आहोत असा रबरी शिक्का मारून घेतला आहे, पण ते लोक परमेश्वराची आज्ञा पाळत नाहीत. हाच तर मोठा प्रश्न आहे. मग तेव्हा त्यातला एक पाहुणा प्रश्न विचारतो प्रभुपदांना, ख्रिश्चन लोक कोणत्या रीतीने आज्ञा पाळत नाहीत ते तुम्ही सांगू शकाल काय? मग प्रभुपाद उत्तरतात, ख्रिश्चन लोक कोणत्या रीतीने होय, मी सांगू शकतो. पहिला मुद्दा असा आहे की कत्तलखाने चालवून त्या लोकांनी तू कोणालाही ठार मारू नकोस या परमेश्वराच्या आज्ञेचा भंग केला आहे. परमेश्वराची ही आज्ञा लोक पाळत नाहीत. हे तुम्हाला मान्य आहे काय? फादर इमॅन्युअल उत्तरतात, व्यक्तिशः मला ही गोष्ट मान्य आहे. मग यावर श्रीला प्रभुपाद म्हणतात, छान, मग ख्रिश्चन लोकांना परमेश्वरावर प्रेम करण्याची जर इच्छा असेल तर त्यांनी पशुवध बंद केला पाहिजे. फादर इमॅन्युअल म्हणतात, परंतु अत्यंत महत्वाचा मुद्दा हा नाही काय की मग तेव्हा श्रील प्रभुपाद पुन्हा म्हणतात, अहो, तुम्ही जर मी म्हणतो तो पहिलाच मुद्दा वगळलात तर तुमच्या गणितात चूक होत आहे. पहिल्या मुद्द्यात तुम्ही काही कमी जास्त केले, त्याकडे जर लक्ष दिले नाही तर मूळच्या तुमच्या तर्कातच चूक होत आहे, आणि मग त्यानंतरचे तुमचे सर्व तर्क, तुमच्या सर्व कल्पना चुकीच्याच होणार आहेत. धर्मग्रंथातला जो भाग आपल्याला आवडतो तेवढाच भाग मान्य करावयाचा, आणि जो भाग आपल्याला आवडत नाही तो अमान्य करावयाचा, आणि तरी सुद्धा फळाची अपेक्षा करावयाची हे शक्य नाही. उदाहरणार्थ, कोंबडी आपल्या शरीराच्या मागच्या बाजूने अंडी घालते आणि पुढच्या चोचीने पदार्थ खाते. तर एखाद्या शेतकऱ्याने विचार केला की कोंबडीचा पुढचा भाग फार खर्चिक आहे, कारण मला तिला खायला घालावे लागते, म्हणून तो पुढचा भाग मी कापून टाकल्यास बरे होईल. पण जर डोकेच कापून टाकले तर पुढे अंडीच मिळणार नाही, कारण शरीर मरून जाईल. त्याचप्रमाणे धर्मग्रंथातील आपणाला कष्टमय वाटणारा भाग आपण जर अमान्य केला तर आपणाला आवडतो तेवढाच भाग जर आपण मान्य केला तर शास्त्राला व धर्मग्रंथाला अनुसरण्याची ही चुकीची पद्धत आपल्या उपयोगाची नाही. शास्त्राच्या व धर्मग्रंथाच्या ज्या आज्ञा आहेत त्या सर्वच्या सर्व आपण मानल्याच पाहिजेत. ज्या आज्ञा आपणाला अनुकूल किंवा सोयीच्या वाटतील तेवढ्याच आज्ञा मानावयाच्या ही पद्धत बरोबर नाही. सर्वच आज्ञा मानल्या पाहिजेत. कोणाची हत्या करू नका ही पहिलीच आज्ञा जर तुम्ही पाळली नाही तर मग परमेश्वरावरील प्रेमाचा प्रश्न येतो कुठे? पाहुणा आता
प्रेक्षकांमधला एक पाहुणा प्रश्न म्हणतो, ही आज्ञा मनुष्यांच्या बाबतीत लागू आहे, जनावरांच्या बाबतीत नाही, असे ख्रिश्चन लोक मानतात. श्रील प्रभुपाद म्हणतात, म्हणजे याचा अर्थ असा होतो की जर ही आज्ञा फक्त मनुष्यांच्या बाबतीत असेल तर खून हा त्या संदर्भात योग्य असणारा शब्द वापरण्या इतकी बुद्धी येशू ख्रिस्ताला नव्हती. येशू ख्रिस्ताने वापरलेला शब्द वध हा आहे. खून हा शब्द त्याने वापरलेला नाही. खून हा शब्द मनुष्याच्या बाबतीत लावतात. वध हा शब्दाऐवजी खून हा योग्य शब्द येशू ख्रिस्ताने तुमच्या मताप्रमाणे वापरावयास पाहिजे होता. पण खून हा सॉरी खून हा शब्द त्याने वापरला नाही. यावरून येशू ख्रिस्त पुरेसा बुद्धिमान नव्हता असे तुम्हाला वाटते काय? वध किंवा ठार मारणे म्हणजे कोणत्याही प्रकारचे ठार मारणे होय आणि विशेषतः जनावरांना ठार मारणे होय. मनुष्यांनाच ठार मारू नका एवढेच जर येशू ख्रिस्ताचे म्हणणे असते तर त्याने मनुष्याचा खून करू नका असे म्हटले असते, पण त्याने कोणालाच ठार मारू नका असे म्हटले आहे. यावर फादर इमॅन्युअल म्हणतात, परंतु जुन्या करारात तू ठार मारू नकोस ही जी आज्ञा आहे त्याचा अर्थ तू कोणत्याही मनुष्याचा खून करू नकोस असा आहे. कारण जेव्हा येशू ख्रिस्त म्हणाला की तू ठार मारू नकोस तेव्हा त्याच्या आज्ञेचा अर्थ असा विशद करावयाचा की मनुष्याने इतर मनुष्यांना ठार मारण्यापासून परावृत्त व्हावे. एवढेच नव्हे तर त्याने इतर मनुष्यांना प्रेमाने वागवावे. मनुष्यांच्या इतर प्राण्यांशी असणाऱ्या संबंधाबद्दल तो कधीच बोलला नाही. त्याने फक्त मनुष्यांचा इतर मनुष्यांशी कसा संबंध असावा एवढेच सांगितले. तू ठार मारू नकोस असे जेव्हा तो बोलला तेव्हा मानसिक आणि भावनात्मक दृष्ट्या त्या बोलण्याचा अर्थ होता की तू कोणाचाही अपमान करू नकोस, कोणालाही दुखवू नकोस, कोणालाही वाईट वागवू नकोस इत्यादी. या वर्षीला प्रभुपाद उत्तरतात, आम्हाला या किंवा त्या कराराशी काही करावयाचे नाही. आम्हाला फक्त परमेश्वराच्या आज्ञातील शब्द कोणते आहेत त्यांचाच विचार करावयाचा आहे. तुम्हाला त्या शब्दांचा अर्थ तुमच्याच मनाप्रमाणे लावायचा असेल तर गोष्ट निराळी. आम्हाला फक्त ठार मारू नकोस एवढ्याच शब्दांचा अर्थ समजतो व तो अर्थ असा की ख्रिश्चनांनी कोणालाही ठार मारू नये. तुमची सध्या जी कृती चालू आहे त्या कृतीला अनुसरून तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे या शब्दांचा अर्थ करता. परंतु आमच्या मते हे अगदी स्पष्ट आहे की या शब्दांचा आपल्या मनाला वाटेल तो अर्थ करण्याची आवश्यकता नाही. गोष्टी जर स्पष्ट नसतील तरच आपल्या मनाला त्या संदर्भात योग्य तो अर्थ करणे जरुरीचे असते. पण या ठिकाणी जर शब्दांचा अर्थ अगदी स्पष्ट आहे, तू ठार मारू नकोस असा स्पष्ट उपदेश आहे, आपल्याच मनाप्रमाणे या ठिकाणी अर्थ लावायची काय जरुरी आहे? यावर फादर इमॅन्युअल प्रश्न विचारतात, वनस्पतींच्या भक्षणानेही त्यांना ठार मारणे असे होत नाही काय? शिला प्रभुपाद उत्तरतात, वैष्णव तत्वज्ञानाच्या शिकवणीप्रमाणे आपण आवश्यक नसताना वनस्पतींना मारता कामा नये. भगवद्गीतेत 9व्या अध्यायात 26व्या श्लोकात श्रीकृष्ण म्हणतात, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तम उपहर्तश्यामी प्रयतात्मनः. जर एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने मला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तर मी त्याचा स्वीकार करतो. श्रीकृष्णाला जे पदार्थ पाहिजे असतो तोच आपण त्याला अर्पण करतो आणि नंतर अवशेष आपण खातो. श्रीकृष्णाला अर्पिलेल्या वनस्पत्याहार जर पापमय आहे तर त्याचे पाप श्रीकृष्णाला लागेल, आम्हाला ते पाप लागणार नाही. पण परमेश्वर अपापविद्ध आहे म्हणजे त्याला पाप लागत नाही. परमेश्वर सूर्यासारखा आहे, कारण सूर्य इतका सामर्थ्यवान असतो की तो मृतालाही शुद्ध करू शकतो, मूत्रालाही शुद्ध करू शकतो की
जे आपणाला करता येणे अशक्य आहे. श्रीकृष्ण हा राजासारखाही आहे, कारण राजा कुणी माणसाला फाशीची शिक्षा फरमावू शकतो, पण तो राजा स्वतः मात्र अदंड्य राहतो, कारण तो फार सामर्थ्यवान असतो. परमेश्वराला प्रथम अर्पिलेले अन्न आपण भक्षण करतो. हे जे अन्नभक्षण आहे ते सैनिकाकडून युद्धकाळात होणाऱ्या हत्येप्रमाणे आहे. युद्धामध्ये सेनापती जेव्हा एखाद्या माणसावर हल्ला करण्याचा हुकूम करतो, तेव्हा त्या शत्रूला मारण्याच्या आज्ञाधारक सैनिकाला मानाचे पद मिळते. पण जर त्या सैनिकाने स्वतःच्याच मनाने कोणाला ठार मारले, तर तो शिक्षेस पात्र होतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण प्रसाद म्हणजे श्रीकृष्णाला अन्न समर्पण केल्यानंतरच अवशेष ग्रहण करतो, तेव्हा आपल्याला पाप लागत नाही. भगवद्गीतेत या गोष्टीला पुष्टी दिलेली आहे. 3ऱ्या अध्यायात 13व्या श्लोकात. यज्ञशिष्टाशीनः संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषैः भुजन्ते ते त्वघं पापा ये पंचान्त्या आत्मकारणात. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. तर इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरता भोजन बनवतात, ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. यावर फादर इमॅन्युअल प्रश्न विचारतात, पशु मांस खाण्यास श्रीकृष्ण मोकळीक देऊ शकत नाही काय? मग यावर श्रील प्रभुपाद उत्तरतात, फक्त पशूंच्या राज्यात तशी मोकळीक आहे, परंतु सुधारलेल्या धर्मनिष्ठ मानवजातीने पशूंना मारणे व त्यांचे मांस खाणे हे निषिद्ध आहे. जर तुम्ही पशु हत्या करण्याचे बंद केले, तर ख्रिस्ताच्या पवित्र नामाचे कीर्तन केले, तर सर्व गोष्टी पूर्ण निर्दोष होतील. मी तुम्हाला इथे शिकविण्याकरता आलेलो नाही, तर तुम्हाला अशी विनंती करण्याकरता आलो आहे की कृपया परमेश्वराच्या नामाचे कीर्तन करा. बायबलमध्येही तुम्हाला असेच करावयास सांगितले आहे. म्हणून माझी विनंती अशी आहे की आपण सहकार्य करू या आणि परमेश्वराच्या नामाचे संकीर्तन करू. या आणि कृष्ण नामाचे संकीर्तन करण्याविरुद्ध तुमचा काही पूर्वग्रह असेल तर तुम्ही क्रिस्टॉस किंवा कृष्ट असे संकीर्तन करा, त्यात काही फरक पडत नाही. श्री चैतन्य म्हणतात, नामनाकारी बहुधा निज सर्व शक्ती. परमेश्वराची लक्षावधी नामे आहेत आणि परमेश्वर स्वतः आणि त्याची नामे यात काहीही भेद नसल्यामुळे त्याच्या प्रत्येक नामातही त्याची सर्व शक्ती साठवलेली आहे. म्हणून तुम्ही जरी हिंदू, ख्रिश्चन व मुसलमान अशा उपाध्या धारण केलेल्या असल्या तरी तुमच्या स्वतःच्या धर्मग्रंथात सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर परमेश्वराच्या नामाचे नुसते संकीर्तन केले तर तुम्ही आध्यात्मिक स्तरावर पोहोचाल. मानवी हरे कृष्ण जीवन. माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. वाचू का? चालेल प्रभूजी, वाचा. हरे कृष्ण. मानव जीवन हे स्वरूप साक्षात्काराकरिता आहे. परमेश्वरावर प्रेम कसे करावे हे समजण्याकरिता आहे. हीच खरी मानवाची तेजस्विता आहे. हिंदू वा ख्रिश्चन वा मुसलमान असा तुमचा कोणताही धर्म असला तरी हरकत नाही, मात्र तुम्ही नाम संकीर्तनाचे हे कर्तव्य केले पाहिजे. फादर इमॅन्युएल मला हे मान्य आहे. फादर इमॅन्युएल असे म्हणतात, मला हे मान्य आहे. श्रील प्रभुपाद यांनी 108 मण्यांच्या जपमाळेकडे बोट करून, तुमच्याकडे तुमची जशी जपमाळ असते तशी आमच्या जवळही जपमाळ, पुढच्या स्क्रीन मध्ये आता जपमाळ असते. तुम्ही जप करता, पण मग इतर ख्रिश्चन लोक सुद्धा असा जप का करीत नाहीत? मानव जीवनामुळे प्राप्त झालेली संधी ते का वाया घालवितात? मांजरे व कुत्री यांना जप करता येत नाही, पण आपल्याला मानव योग्य जिहाद असल्यामुळे आपण जप कीर्तन करू शकतो. जर आपण परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप करीत असलो तर आपण काहीच गमावत नाही, उलट आपला पुष्कळ तऱ्हेने लाभच होतो. माझे शिष्य
सतत हरे कृष्ण या जपाचे आचरण करतात, त्यांना सुद्धा सिनेमाला जाता येईल किंवा इतर अनेक गोष्टी करता येतील, पण त्यांनी अशा सर्व गोष्टींचा त्याग केला आहे. ते मांस, अंडी खात नाहीत, मादक पदार्थ सेवन करीत नाहीत, ते मद्यपान करीत नाहीत, धूम्रपान करीत नाहीत, ते जुगारीत भाग घेत नाहीत, सट्टेबाजी करीत नाहीत आणि ते अवैध स्त्री पुरुष संबंध करीत नाहीत. पण ते परमेश्वराचे पवित्र नाम मात्र जपतात. जर तुम्हाला आमच्याशी सहकार्य करणे आवडत असेल, तर तुम्ही चर्चेमध्ये जा आणि ख्रिस्त अथवा हरे कृष्ण माताजी पुढचे स्क्रीन. तर तुम्ही जा आणि ख्रिस्त अथवा कृष्ण या नामाचा जप संकीर्तन करा. याला तुमची काय हरकत आहे? फादर इमॅन्युअल म्हणतात, कोणतीही हरकत नाही. माझ्या बाबतीत म्हणाल तर मी तुमच्यात आनंदाने मिसळेन. श्रील प्रभुपाद म्हणतात, एवढ्याने होत नाही. तुम्ही ख्रिश्चन चर्चेने प्रतिनिधी आहात, या दृष्टीने मी तुमच्याशी बोलत आहे. ही चर्चा बंद ठेवण्याऐवजी ती तुम्ही आम्हाला का देत नाही? तेथे आम्ही दिवसाचे 24 तास परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप वा संकीर्तन करू. अशा पुष्कळ ठिकाणी आम्ही चर्च खरेदी केले आहे की ते जवळजवळ बंद होते, कारण कोणीच तेथे जात नव्हते. लंडनमध्ये मी अशा शेकडो चर्चच्या इमारती पाहिल्या की ज्या बंद होत्या किंवा भौतिक कारणांकरिता त्यांचा उपभोग केला जात होता. आम्ही असे एक चर्च लॉस एंजिलिसमध्ये लिससमध्ये लॉस एंजिलिसमध्ये विकत घेतले. तेथे कोणी येत नव्हते म्हणून ते विकण्यात आले. पण आज जर तुम्ही त्याच चर्चला भेट दिली तर तेथे हजारो लोक आलेले दिसतील. मनुष्याला कोणीही बुद्धिमान मनुष्याला तेथे परमेश्वर म्हणजे काय आहे हे 5 मिनिटात कळू शकेल. ते कळून येण्याला 5 तास लागणार नाहीत. फादर इमॅन्युअल म्हणतात, आता मला समजले. हरे कृष्ण माता. श्रील प्रभुपाद, तुम्हाला समजले, पण लोकांना समजत नाही. समजून घेण्याची त्यांची इच्छा नाही. ही त्यांची व्याधी आहे. पाहुणा, मला वाटते परमेश्वराला समजणे हा बुद्धिमत्तेचा प्रश्न नाही, तर तो नम्रतेचा प्रश्न आहे. श्रील प्रभुपाद म्हणतात, नम्रता लीनता म्हणजे बुद्धिमत्ता होय. नम्र आणि विनयशील लोकांना परमेश्वराचे राज्य प्राप्त होते. बायबलमध्ये हे सांगितले आहे नाही का? परंतु लुच्च लोक म्हणतात की प्रत्येक जण परमेश्वर आहे आणि आज ही कल्पना लोकप्रिय झाली आहे, म्हणून कोणीही नम्र आणि विनयशील राहिला नाही. कारण जर प्रत्येकाला वाटते की मी परमेश्वर आहे, तर मग मी नम्र आणि विनयशील का व्हावे? पण मी माझ्या शिष्यांना नम्र आणि विनयशील कसे व्हावे हे शिकवितो. ते नेहमी देवळात श्री विग्रहाला आणि आध्यात्मिक गुरुला आदराने प्रणाम करतात आणि अशी रीतीने त्यांची उन्नती होते. नम्रता आणि विनयशीलता या गुणांनी आध्यात्मिक साक्षात्कार फार लवकर होतो. वैदिक शास्त्रात म्हटले आहे की ज्यांची परमेश्वरावर आणि त्याचा प्रतिनिधी असा जो आध्यात्मिक गुरु आहे त्याच्यावर दृढ श्रद्धा आहे, त्यांना वैदिक शास्त्राचा अभिप्राय अर्थ उत्तम करतो. फादर इमॅन्युअल म्हणतात, परंतु ही नम्रता प्रत्येकाला सुद्धा दर्शविली पाहिजे असे नाही काय? श्रील प्रभुपाद म्हणतात, होय, नम्रता प्रत्येकाला दर्शविली पाहिजे, परंतु नम्रता व आदर दर्शवण्याचे 2 प्रकार आहेत. एक विशेष प्रकारचा आदर आणि दुसरा साधा आदर. श्री चैतन्य महाप्रभूंची शिकवण अशी आहे की आपण स्वतःकरिता मानाची अपेक्षा करू नये, पण इतर लोक जरी आपल्याशी अनादराने वागले तरी आपण सगळ्यांचा आदर केला पाहिजे. पण विशेष प्रकारचा आदर परमेश्वराचा आणि त्याच्या शुद्ध भक्तांचा आदर केला पाहिजे. फादर इमॅन्युअल म्हणतात, होय, हे मला मान्य आहे. श्रील प्रभुपाद म्हणतात, ख्रिश्चन धर्मोपदेशकांनी श्रीकृष्ण भावनामृत आंदोलनाशी सहकार्य करावे असे मला वाटते. त्याने ख्रिस्त आणि क्रिस्टॉस याच्या नामाचे संकीर्तन करावे आणि पशुहिंसा करणे बंद करावे. या कार्यक्रमामुळे बायबलमधील उपदेशांचे पालन होईल. हा उपदेश काही माझा नाही. त्या उपदेशाप्रमाणे कृपया वागा, म्हणजे जगाची स्थिती बदलून जाईल.
असे तुम्हाला दिसेल. फादर इमॅन्युअल म्हणतात, मी तुमचा फार आभारी आहे. श्रील प्रभुपाद. हरे कृष्णा. एक मिनिट. नेक्स्ट पाठ. येशू ख्रिस्ताला आम्ही सद्गुरू समजतो. हरे कृष्ण. येशू ख्रिस्ताला आम्ही सद्गुरू समजतो. श्रीकृष्ण भावनामृत संघाचे संस्थापक आचार्य येशू ख्रिस्तांना परमेश्वराचा पुत्र, ईश्वराचा प्रतिनिधी, आमचे गुरु म्हणून स्वीकार करतात. पण येशूच्या काही तथाकथित अनुयायांची मात्र कान उघडणी करत आहेत. श्रीमद भागवतात म्हटले आहे की परमेश्वर भावनेची शिकवण देणारा जो प्रामाणिक गुरु असतो त्याच्या ठिकाणी तितिक्षा, सहनशीलता आणि करुणा, दया हे गुण असले पाहिजेत. भगवान येशू ख्रिस्तांच्या स्वभावात हे दोन्ही गुण आपल्याला आढळतात. तो इतका सहनशील होतो की त्याला जेव्हा क्रुसावर चढविले तेव्हा सुद्धा त्याने कोणालाही दोष दिला नाही. तसेच तो इतका दयाळू होता की जे त्याला ठार मारण्याचा प्रयत्न करीत होते त्यांना क्षमा करावी अशी त्याने परमेश्वराची प्रार्थना केली. अर्थात ते त्याला ठार मारू शकले नाहीत, परंतु त्यांना वाटत होते की तो ठार मारला जाऊ शकेल व म्हणून ते हा मोठा गुन्हा करीत होते. जेव्हा येशू ख्रिस्ताला क्रुसावर हरे कृष्ण प्रभूजी. चालेल, मी वाचते. प्रभूजींचा नेटचा प्रॉब्लेम असणार नाही. मी वाचू माताजी? हरे कृष्ण. चालेल माताजी, वाचा ना. कुठपर्यंत झालं? जेव्हा पहिलाच पॅरेग्राफ सुरू आहे, ब्रॅकेट कम्प्लीट झाल्यावर तिथलं लास्ट पहिल्या पॅरेग्राफचे शेवटचे 3 तेच मला मगाशी म्हणजे ऐकलं पण ते मला मिळत नव्हतं. ठीक आहे. ठीक आहे, मी याच्यापासून वाचते. श्रीमद भागवतात म्हटली आहे. चालेल. ते झालंय ना? तिथूनच आहे ना? तोच पॅरेग्राफ ते झालंय. तो पॅरेग्राफच शेवटचे 3 सेंटेन्सेस. ठीक आहे. जेव्हा येशू ख्रिस्ताला क्रुसावर चढवले जात होते तेव्हा त्यांनी प्रार्थना केली, हे पित्या, त्यांना क्षमा कर, आपण काय करीत आहोत हे त्यांना कळत नाही. भगवत भावनेचा प्रचार हा सर्व जीवमात्राचा मित्र असतो. तू कोणालाही ठार मारू नकोस या येशू ख्रिस्ताच्या शिकवणीवरून हे सिद्ध होते. परंतु ख्रिश्चन लोकांनी या उपदेशाचा अर्थ चुकीचा केला आहे. त्या लोकांना वाटते की जनावरांना आत्मा नाही म्हणून त्यांची अशी समजूत झाली आहे की ते कोट्यावधी निरपराध पशूंना कत्तलखान्यात खुशाल ठार मारू शकतात. म्हणून जरी पुष्कळ लोक आपण ख्रिश्चन आहोत असा टेंभा मिरवतात तरी येशू ख्रिस्ताच्या उपदेशांचे बरोबर पालन करणारा असा मनुष्य आढळणे देखील फार कठीण आहे. इतर लोक कष्ट सोसत असलेले पाहून वैष्णवाला फार दुःख होते. म्हणून इतरांना त्यांच्या दुःखातून मुक्त करण्याकरता येशू ख्रिस्ताने सुळावर चढण्यास मान्य केले. परंतु त्याचे अनुयायी इतके अश्रद्धाळू आहेत की त्यांनी असा विचार केला की येशूला आमच्याऐवजी दुःख भोगू द्या व आमची पापकर्मे तशीच चालू देत. त्यांचे येशूवर इतके प्रेम आहे की ते म्हणतात, प्रिय येशू, आम्ही अत्यंत दुर्बळ आहोत. आम्ही आमची पापकर्मे सोडून देऊ शकत नाही. तेव्हा तूच आमच्याऐवजी दुःख भोग. तू कोणालाही ठार मारू नकोस असे येशू ख्रिस्ताने शिकविले. पण त्याच्या अनुयायांनी आता असे ठरवले आहे की आपण कोणत्याही रीतीने ठार मारूया आणि त्याप्रमाणे ठरवून त्यांनी मोठे मोठे आधुनिक वैज्ञानिक कत्तलखाने उघडले आहेत. जर काही पाप म्हणून असेल तर त्याचे प्रायश्चित्त ख्रिस्त आमच्याकरिता भोगील असा हा त्यांचा अत्यंत निंद्य निर्णय आहे. येशू ख्रिस्त हा आपल्या भक्तांच्या पूर्व पापांबद्दल दुःखे भोगू शकतो, परंतु अशी दुःखे भोगण्यापूर्वी त्या भक्तांनी असा नीट विचार केला पाहिजे की माझ्या पापांबद्दल मी येशू ख्रिस्ताला काय म्हणून दुःख भोगायला लावू. मला माझी पापकृत्ये थांबविलीच पाहिजे. कल्पना करा, आपल्या वडिलांचा फार लाडका असलेल्या एखाद्या पुत्राने एखाद्याचा खून केला आणि समजा त्याला असे वाटले की मला जर काही शिक्षा व्हावयाची असेल तर माझे वडील माझ्याकरिता शिक्षा भोगू शकतात. तरी कायद्याला हे म्हणणे मान्य आहे काय? जेव्हा खुनी मनुष्याला पकडले जाते तेव्हा तो जर असे म्हणाला की तुम्ही मला मुक्त करा आणि माझ्या बापाला पकडा कारण मी त्याचा फार लाडका मुलगा आहे, तर पोलीस अधिकारी अशा मूर्ख मनुष्याची विनंती मान्य करतील काय? खून त्याने केला पण त्याला वाटते की माझ्या बापाने शिक्षा भोगावी. हे बोलणे शहाणपणाचे आहे काय? नाही. असे म्हणावे लागेल की तू खून केला आहेस म्हणून तुलाच फाशी दिले पाहिजे. त्याचप्रमाणे
जेव्हा तुम्ही पापकृत्य करता तेव्हा तुम्हालाच शिक्षा भोगली पाहिजे. येशू ख्रिस्ताने नव्हे, कारण हा परमेश्वराचा कायदा आहे. येशू ख्रिस्त फार महान व्यक्ती होती. तो परमेश्वराचा पुत्र, परमेश्वराचा प्रतिनिधी होता. त्याने कोणताही अपराध केला नव्हता, तरी त्याला क्रुसावर चढविण्यात आले. त्याला भगवत भावनेचा संदेश द्यावयाची इच्छा होती, पण उलट त्याला क्रुसावर चढविण्यात आले. ते लोक इतके कृतज्ञ होते. आम्हाला येशू ख्रिस्ताची शिकवण पसंत आहे आणि म्हणून परमेश्वराचा प्रतिनिधी या नात्याने आम्ही त्याचा सर्व प्रकारे सन्मान करतो. अर्थात ख्रिस्ताने जो संदेश शिकविला तो त्या विशिष्ट काळाला, स्थळाला आणि देशाला, तसेच एका विशिष्ट प्रकारच्या जनसमूहाला अगदी योग्य असा होता. पण तसे असले तरी तो परमेश्वराचा प्रतिनिधीच होता. म्हणून आम्ही भगवान येशू ख्रिस्ताला श्रद्धायुक्त प्रणाम करतो. एकदा मेलबॉर्न येथे ख्रिश्चन धर्मोपदेशकांचे एक मंडळ माझ्या भेटीला आले. त्यांनी विचारले, येशू ख्रिस्त त्याच्याविषयी तुमची काय कल्पना, येशू ख्रिस्त यांच्याविषयी तुमची काय कल्पना आहे? मी त्यांना सांगितले, येशू ख्रिस्त आमचा गुरु आहे. तो परमेश्वरासंबंधीची जाणीव आम्हाला करून देत आहे, म्हणून तो आमचा आध्यात्मिक गुरु आहे. त्या धर्मोपदेशकांना माझे ते म्हणणे फार पसंत पडले. वास्तविक पाहता जो कोणी परमेश्वराचा महिमा शिकवतो त्याचा गुरु म्हणून स्वीकार केला पाहिजे. येशू ख्रिस्त अशा प्रकारचा एक महापुरुष होता. तो एक सामान्य मनुष्य होता असे आपण समजता कामा नये. शास्त्रात म्हटले आहे की जो कोणी आध्यात्मिक गुरुला सामान्य मनुष्य असे समजतो त्याची मनोरचना दोषयुक्त आहे. जर येशू ख्रिस्त सामान्य मनुष्य असता तर परमेश्वराच्या जाणीवेचा संदेश त्याला देता आला नसता. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वाचूया पुढे. आहेत अजून ना 5 मिनिट आहे अजून. हो आहे, वाचू शकतो. येस. पुढचा अध्याय. तू कोणालाही ठार मारता कामा नये की तू कोणाचाही खून करता कामा नये. जुलै 1973 मध्ये पॅरिस जवळील एका मठात श्रील प्रभुपादांनी कार्डिनल जॉन डेनिलो यांच्या बरोबर चर्चा केली. बायबल असे सांगत नाही की तू मनुष्यांची हत्या करू नकोस, तर ते असे म्हणते की तू कोणाचीही हत्या करू नकोस. मग तुम्ही या आज्ञेचा तुमच्या सोयीप्रमाणे अर्थ का लावता? श्रील प्रभुपाद म्हणतात, येशू ख्रिस्त म्हणाला तू ठार मारता कामा नये. असे असताना ख्रिश्चन लोक काय म्हणून पशुहिंसा करतात? कार्डिनल डेनिलो म्हणतात, ख्रिस्ती धर्मात ठार मारणे हे खचितच निषिद्ध मानले आहे, पण आम्हाला असे वाटते की मनुष्याच्या आणि पशूंच्या जीवनात फरक आहे. मनुष्याचे जीवन पवित्र आहे कारण मनुष्य हा परमेश्वराचे प्रतिरूप आहे, म्हणून मनुष्यांना ठार मारण्याला मनाई आहे. श्रील प्रभुपाद म्हणतात, पण बायबल एवढंच म्हणत नाही की मनुष्याला मारू नकोस, ते व्यापकपणे म्हणते की तू ठार मारता कामा नये. कार्डिनल डेनिलो म्हणतायत, आमचा असा विश्वास आहे की मनुष्याचे जीवन पवित्र आहे. श्रील प्रभुपाद म्हणतात, हा अर्थ तुमच्या मनाप्रमाणे झाला. आज्ञा मात्र अशी आहे की तू ठार मारता कामा नये. कार्डिनल डेनिलो म्हणाले, पोटाला खायला मिळावे म्हणून मनुष्याने पशूंना ठार मारणे जरुरीचे आहे. श्रील प्रभुपाद म्हणतात, नाही, ते जरुरीचे नाही. मनुष्य धान्य पदार्थ, भाज्या, फळे खाऊ शकतो, दूध पिऊ शकतो. कार्डिनल डेनिलो म्हणतात, मनुष्याने मांस खायचेच नाही. श्रील प्रभुपाद म्हणतात, मनुष्याने मांस खायचे नाही, मनुष्याने शाकाहारी असले पाहिजे. वाघ काही तुमची फळे खायला येत नाही, त्याला नेमून दिलेले अन्न म्हणजे पशूंचे मांस हे आहे. पण मनुष्याला नेमून दिलेले अन्न म्हणजे भाज्या, फळे, धान्य पदार्थ आणि दूध व दुधापासून बनविलेले पदार्थ हे आहे. असे जर आहे तर पशु हिंसा हे पाप नाही असे तुम्ही कसे म्हणू शकता? कार्डिनल डेनिलो म्हणतात, मला वाटते ज्या इच्छेने किंवा कल्पनेने मनुष्य काम करायला प्रवृत्त होतो त्या इच्छेचा किंवा कल्पनेचा प्रश्न आहे. भुकेल्या मनुष्याला पोटासाठी खायला द्यावे या इच्छेने जर पशुहिंसा केली तर ती पशुहिंसा योग्य आहे. श्रील प्रभुपाद म्हणतात, पण तुम्ही गाय विचारात घ्या, आपण तिचे दूध पितो म्हणून ती आपली माता आहे. तुम्हाला हे मान्य आहे काय? कार्डिनल डेनिलो म्हणतात, होय, हे मला मान्य आहे. श्रील प्रभुपाद म्हणतात, मग गाय जर तुमची माता आहे तर तिला मारावे या गोष्टीला तुम्ही अनुमोदन कसे देऊ शकता? तुम्ही तिच्यापासून दूध घेता आणि जेव्हा ती दूध देऊ शकत नाही तेव्हा तुम्ही तिचा गळा कापता. ही गोष्ट माणुसकीला धरून आहे का? भारतात जे मांसाहारी लोक आहेत त्यांना असे सांगितले जाते की त्यांनी मेंढ्या, डुकरे किंवा म्हशी यासारख्या खालच्या प्रतीच्या जनावरांना ठार मारले तरी चालेल, पण गायीची हत्या करणे हे सर्वात मोठे पाप आहे.
कृष्ण भावनामृताची शिकवण देताना आम्ही लोकांना कोणत्याही प्रकारचे मांस खाऊ नये असे सांगतो आणि माझे शिष्य हे व्रत कडकपणे पाळतात. पण जर काही प्रसंगी इतर लोकांना मांस खाणं भागच पडलं तर त्यांनी खालच्या प्रतीच्या जनावरांचे मांस खावे, पण गायींना मारू नये, कारण गोहत्या हे सर्वात मोठे पाप आहे आणि जोपर्यंत मनुष्य असे पाप करतो तोपर्यंत त्याला परमेश्वर समजणार नाही. मनुष्याचे मुख्य उद्दिष्ट परमेश्वराचे ज्ञान करून घेणे आणि त्याच्यावर प्रेम करणे हे आहे. पण जर तुम्ही पापकृत्य करीत राहाल तर तुम्हाला कधीही परमेश्वराचे ज्ञान होणे शक्य नाही. मग त्यांच्यावर प्रेम करण्याचे दूरच राहील. कार्डिनल डेरिनो विचारतात, मला वाटते हा कदाचित फार महत्वाचा मुद्दा नाही. महत्वाचा मुद्दा परमेश्वरावर प्रेम करणे हा आहे. व्यवहारात पाळण्यासारख्या ज्या आज्ञा असतात त्या धर्मात वेगवेगळ्या असू शकतात. श्रील प्रभुपाद म्हणतात, तर मग बायबलामध्ये परमेश्वराची व्यावहारिक आज्ञा हीच आहे की तुम्ही कोणाला ठार मारू शकत नाही. म्हणून गोहत्या हे तुमच्या दृष्टीने पापच आहे, तुमच्याही दृष्टीने पापच आहे. कार्डिनल डेनिलो म्हणतात, परमेश्वर भारतीयांना सांगतो की ठार मारणे ही गोष्ट चांगली नाही, पण तो यहुदी लोकांना सांगतो की, श्रील प्रभुपाद म्हणतात, नाही नाही असे नाही. येशू ख्रिस्ताने जे शिकवले ते हे की तू कोणालाही ठार मारता कामा नये. या म्हणण्याचा अर्थ तुम्ही तुमच्या सोयीला येईल तसा काय म्हणून करता. कार्डिनल डेनिलो म्हणतात, पण येशूने पाश्चल समयी कोकरू मारण्यास मोकळीक दिली आहे. पाश्चल एक ख्रिस्ती उत्सव. श्रील प्रभुपाद म्हणतात, पण येशूने कत्तलखाने चालवण्याची मोकळीक कधीही दिली नाही. कार्डिनल डेनिलो म्हणतात, हसतात, तशी मोकळीक त्याने दिली नाही, पण येशू मांस खातच असे. श्रील प्रभुपाद म्हणतात, जेव्हा दुसरे कोणतेही अन्न मिळत नाही तेव्हा उपासमार होऊ नये म्हणून कोणी मांस खाईल ती गोष्ट निराळी आहे, परंतु केवळ जिभेचे चोचले पुरविण्याकरता कत्तलखाने नियमितपणे चालविणे अत्यंत पापमय आहे. वास्तविक असे कत्तलखाने चालवण्याचे निष्ठुर कृत्य बंद केल्याविना तुम्हाला खरा मानव समाज टिकविता येणार नाही आणि जीव वाचविण्याकरता कधी कधी हिंसा करणे हे जरी जरुरीचे असले तरी निदान गोमातेला तरी ठार मारता कामा नये. हे केवळ मानवाला शोभणारे औचित्य आहे. आमच्या कृष्ण भावनामृत आंदोलनात आम्ही कोणत्याही पशुहिंसेच्या कृत्याला परवानगी देत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. भाजी, फळे, दूध आणि धान्य पदार्थ मला भक्तीने अर्पण करावे. भगवद्गीतेतील 9व्या अध्यायातील श्लोक क्रमांक 26. आम्ही फक्त कृष्ण प्रसाद सेवन करतो. वृक्ष आम्हाला पुष्कळ प्रकारची फळे देतात, पण आम्ही वृक्षांना मारित नाही. अर्थात जीव दुसऱ्या जीवाचे जीवन खाद्य आहे, पण त्याचा अर्थ असा नाही की अन्नाकरिता तुम्ही तुमच्या मातेला मारावे. गायी या निरपराध आहेत, ते आपल्याला दूध देतात. तुम्ही त्यांचे दूध घेता आणि नंतर तुम्ही त्यांना कत्तलखान्यात ठार मारता. हे पापमय कृत्य आहे. एक विद्यार्थी म्हणतो, श्रील प्रभुपाद ख्रिस्ती धर्माने ज्या मताच्या आधारावर मांसाहाराला मान्यता दिली आहे ते मत असे आहे की खालच्या प्रतीच्या ज्या जीवयोनी आहेत त्यांना मनुष्यांच्या सारखा आत्मा नाही. श्रील प्रभुपाद याच्यावर म्हणतात, ते मत मूर्खपणाचे आहे. प्रथमतः आपल्याला असे समजले पाहिजे की शरीरात आत्म्याच्या अस्तित्वाचा पुरावा आहे. नंतर आपल्याला मनुष्याला आत्मा आहे आणि गायीला आत्मा आहे की नाही हे समजू शकेल. गाय आणि मानव यांच्यात कोणती भिन्न लक्षणे आहेत? जर आपल्याला त्यांच्या लक्षणात फरक आढळला तरच म्हणता येईल की पशुला आत्मा नाही. पण आपण पाहतो की पशु आणि मानव यांच्यातील लक्षणे सारखीच आहेत. मग पशुला आत्मा नाही असे तुम्ही कसे म्हणू शकता? दोघांमध्ये सामान्य लक्षणे अशी आहेत की पशु खातो, तुम्ही खाता. पशु झोपतो, तुम्ही झोपता. पशु मैथून करतो, तुम्ही मैथून करता. पशु भयापासून आपले संरक्षण करतो, तुम्ही आपले भयापासून संरक्षण करतात. मग आता फरक राहिला कुठे? कार्डिनल डेलिनो म्हणतात, आम्ही हे कबूल करतो की मनुष्यामध्ये जीवविषयक लक्षणे आहेत, तशीच लक्षणे पशुमध्येही असतील, परंतु पशुमध्ये आत्मा मात्र नाही. आत्मा म्हणजे मनुष्याचा आत्मा असे आम्ही समजतो. थांबायचंय माताजी? हो माताजी, थांबूया आपण. थांबूया, ठीक आहे. हरे कृष्ण. चालेल. हरे कृष्ण.
मी प्रार्थना म्हणते, मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्य च कृपा सिंधू एव च पतितानां